बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। कणकवली हळवल फाटा जो आपण म्हणतो हे अपघाताचे क्षेत्र आहे आणि गेली कित्येक वर्ष हे अपघाताचं प्रवण क्षेत्र आणि ह्या ठिकाणी आपण कित्येक बातम्या देखील केल्या पण महामार्ग प्राधिकरण जागा होत नाही। कारण तात्पुरत्या प्रमाणात हे महामार्ग जागा झाला आणि त्यांनी रमलर लावले, त्यानंतर कित्येक पक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते आंदोलन केलं पण अपघाताचे काय सत्र थांबत नाही आहे। आपण बघतो एकदा एवढा जो अपघात आहे तो मोठा अपघात आहे। या गाडीने म्हणजे ही उमरटच्या दिशेने गोव्याच्या घुमरटवरून गोव्याच्या दिशेने जात असताना ही जी गाडी आली वेगात आली, कारण त्याला पुढचा रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे वेगात आली असावी आणि जंप मारली गाडीने आणि इथे 2 ते 3 पलटी झालेल्या आहेत। आपण बघतोय गाडीची स्थिती किती भयानक आहे। आतमध्ये 3 प्रवासी होते, त्यांना रुग्णालयात दाखल केलेलं आहे उपचारासाठी पण सुदैवाने कुठली जीवितहानी झाली असं समजतंय। पण हे अपघाताचं हळवल जे फाटा आहे ते अपघात खूप भीषण असल्याचं एकंदरीत आपण मागे कित्येक वेळा प्रशासनाला सांगितलं होतं, प्रशासनाने जाग घेत नाहीये। पण आता म्हणजे जो अपघात आता आज सकाळी जो 12:30च्या सुमारास झाला, 12च्या सुमारास झालेला जो अपघात आहे, नेहमीच अपघात होत आहेत हळवल। आता जो मागे कंटेनर असेल त्यानंतर मग टेम्पो असतील हे कित्येक इथे पलटी झालेले आहेत। जो ब्रिज आहे कणकवलीचा उड्डाण ब्रिज आहे तिथून ज्या गाड्या येतात आणि त्या गाड्या ह्या वळणावर आपलं नियंत्रण सुटतं आणि त्यामुळे डायरेक्ट ह्या इथे येतात आणि ही आता जागा रिकामी आहे म्हणून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही। पण इथे बॅनर असतात, इथे स्टॉल असतात आणि ह्या स्टॉलमध्ये ह्या गाड्या काही घुसलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने मोठी जीवितहानी झालेली आहे याच्या आधी देखील। त्यामुळे कुठे ना कुठे ते प्रशासनाने लक्ष घेण्याची गरज आहे। मागे हे हळवलच्या उड्डाण पुलावरून म्हणजे सावकाश यावं यासाठी महामार्गाने तात्पुरती उपाययोजना म्हणजे रमलर लावले किंवा सूचना फलक लावले पण अपघाताचं काही प्रमाण कमी झालं नाही, अपघात वाढतच आहे। कुठे ना कुठे ते प्रशासनाने ठोस भूमिका हे या ब्रिज संदर्भात घेणे गरजेचं आहे। कारण ब्रिजच्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर हे ब्रिज आहे ते वरून येणारा उतार आहे, त्यामुळे गाडी एक वेगात येते आणि वेगात आलेली गाडी ह्या वळणावर आवरत नाही, त्यामुळे कुठे ना कुठेतरी हा अपघात होतात असं बोललं जात आहे। आणि येथे स्थानिक नागरिक आहेत, हळवल असेल, वागदे असेल, त्यांनी खूप वेळा इथे सांगितलेलं आहे की हे वळण कमी करण्यात यावं, हे ब्रिजचं आहे पण प्रशासन कुठली जाग घेत नाही। त्यामुळे कुठे ना कुठेतरी हे रोखण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची प्रशासनाला गरज आहे एवढं दिसत आहे। आपण आता सध्या पाहतोय की महामार्ग पोलीस असतील, कणकवली पोलीस असेल, त्यानंतर हे सर्व जे पोलीस आहेत ते इथे घटनास्थळी आले, पंचनामा करत आहेत। अपघाती जी प्रवासी आहेत त्यांना दवाखान्यात देखील हलवलेलं आहे। म्हणजे एकंदरीत जी घटना आहे ती खूप भयान आहे। कारण जी आपण परिस्थिती बघतोय ती गाडी रस्त्यापासून तब्बल 20 ते 30 फूट आतमध्ये गेली आहे किंवा त्या जो उड्डाणपूल आहे त्या उड्डाणपुलावरून ती गाडी वेगात आली आणि ती ह्या जो मातीचा ढिगारा आहे तिथून पलटी मारून ती इकडे गेलेली आहे। गाडी पलटी देखील झालेली आहे आणि आता ही गाडी सरळ करण्यात आली तात्पुरत्या स्वरूपात। म्हणजे अशा पद्धतीचा हा अपघात, गाडी वेगात असेल तरी त्याला ते आवडली नाही। नेमका अपघात कसा झाला हे आता प्रत्यक्ष पोलिसच सांगणार आहेत किंवा प्रत्यक्ष प्रवासी सांगतील। सुदैवाने कोणती जीवितहानी झाली नाही पण जे जखमी आहेत त्यांना उपचारार्थी रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे। एकंदरीत इथले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांना आम्ही मागेच विचारलेलं की बाबा काय याच्यावर उपाय, ते म्हणाले की जो हळवल फाट आहे त्याचं वळण आहे ते तीव्र वळण कमी करण्यात यावं अशी त्यांची मागणी होती नेहमीची आणि ती मागणी यांची अजून पूर्ण होत नाही। प्रशासनाने कुठे ना कुठेतरी दखल घेण्याची गरज आहे एवढंच येथे आपल्याला दिसत आहे। कारण अपघाताचे क्षेत्र हे चालूच आहे। आज ही जागा रिकामी होती म्हणून एक सुदैवाने जीवितहानी झाली नाही, पण जर ही गाडी पलीकडे गेली असती
जर इथे कोण असतं तर आणि मोठा म्हणजे भीषण भयान हे अपघात झाले असते असं एकंदरीत दिसत आहे. पण आपण आता बघितलं तर ही परिस्थिती ही एवढी भयान आहे इथे आणि जो अपघात आहे तो खूप धक्कादायक त्या प्रवाशांना असणार आहे. कारण वेगाचा नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे गाडीवरचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झालेला आहे. हा अपघात एवढा भीषण आहे, काय सांगाल एकंदरीत? इथले अपघात थांबलेच पाहिजे, ते वळणाचं काहीतरी झालंच पाहिजे, कारण कायम इथे अपघात होतच असतात. आमच्या समोरासमोर होत हा असा अपघात आता समोर झाला. आमच्या गाडी एवढ्या स्पीडने आली, ती सरळ गेली, जरा टर्न बसलाच नाही, कंट्रोल झालीच नाही गाडी. जरा वेळोवेळी उठाव झाले, खूप अपघात झाले, खूप झाले, उठाव झाले, खूप झालाय, पण कोण काय बघतच नाही त्याच्याजवळ. प्रशासनाकडून काय मागणार आहे? तो टर्नच सरळ करा, त्या रस्त्याची सुधारणा करा, नाही स्पीड ब्रेकर तरी घाला. असं कितीतरी सांगितलेलं आहे स्पीड ब्रेकर घाला म्हणून. आताची ही खूप भयान परिस्थिती, भयानक परिस्थिती झालेली आहे आताची. आता ही गाडी किती फूट तरी उंच? काय ही गाडी आता जवळजवळ 5-6 फुटावर ना इथे उडाली आहे, उंच. हे आम्ही प्रत्यक्षात बघितली आहे. निश्चितच तिथे स्थानिक नागरिक आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की कुठे ना कुठेतरी ही गाडी हे अपघात थांबावेत आणि कुठे ना कुठेतरी प्रशासनाने पर्याय निघावा, महामार्ग प्राधिकरणाने कुठे ना कुठेतरी पर्याय निघावा असं सांगितलेलं आहे. ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी स्थानिक पोलीस आहेत, पोलीस उपनिरीक्षक आहेत चव्हाण सर, हे देखील दाखल झाले, त्यांची टीम दाखल झाली. तसेच महामार्ग पोलीस आहेत ते देखील दाखल आणि ट्रॅफिक पोलिसांनी जो ट्रॅफिक आहे ते क्लिअर केलेलं आहे. पण अपघात हे होत आहेत आणि पोलिसांना डबल काम होत आहे. म्हणजे ज्यावेळी पोलीस ज्यावेळी चौकात असतात त्यावेळी हे अपघात झाले त्यावेळी पण धावून जातात. त्यामुळे पोलिसांचं जे काम आहे तो पण वाढत आहे. म्हणजे महामार्ग प्राधिकरणाने कुठे ना कुठेतरी याच्यावर उपाययोजना करणे गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.